हॅलो फ्रेंड्स. सो या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत रचना शरीरमधील एक महत्त्वाचा टॉपिक, तो म्हणजे आशय शरीर. सो बेसिकली आशय शरीर याचा अर्थ असा होतो की एक स्पेस, एक जागा जी रिकामी आहे. ओके, आपल्या बॉडीमध्ये आपण कोष्ठ बघितलं होतं. ओके, सो सिमिलरली आशय सिमिलर असतं कोष्ठाच्या. ओके, सो एक प्लेस असते ती जिथे आपले जे बॉडी सिस्टीम आहे, बॉडी ऑर्गन्स आहे, ते जे प्रोड्यूस करतात. ओके, सपोज हार्ट मधून ब्लड पंप होतं, आर्टरीज मधून, व्हेन्स मधून. ओके, परत डायजेस्टिव्ह सिस्टम मधून आपलं जे वेस्ट मटेरियल आहे ते क्रिएट होतं, जे किडनीज आहे त्याच्यामधून युरिन क्रिएट होते. सो असे जे मटेरियल्स क्रिएट करते आपली बॉडी, तर ते ज्या ठिकाणी काही काळासाठी, काही वेळासाठी जिथे ते स्थित राहतात, त्याला आपण आशय असं म्हणू शकतो. ओके, सो सर्वात पहिला आपण बघूया आशय शरीरची व्याख्या. ओके, सो काय बघा, आशयते द्रव्यम अस्मिन्नन्ति आशय. ठीक आहे, म्हणजे ज्या ठिकाणी द्रव्याचे आशय म्हणजे आपण म्हणतो की जे द्रव्य हे स्थित असते, जे द्रव्य हे त्यांचं लोकेशन स्थित होतं. ओके, सो त्यांना आशय म्हणू शकतो आपण. ओके, क्लिअर आहे. त्यानंतर आहे आशया अवस्थान प्रदेश. म्हणजे काय की आशय हे असं आहे की ज्या ठिकाणी एक दुसऱ्या गोष्टी राहतात. ओके, सो तो एक प्रदेश आहे ज्या ठिकाणी दुसऱ्या गोष्टी या स्थित असतात. ठीक आहे, बघा, द्रव्य ज्या ठिकाणी काही काळ राहते त्या पोकळ रचनेस आशय असे म्हणतात. समजलंय? म्हणजे जे द्रव्यामध्ये काय येतं, ब्लड, युरिन, आपलं वेस्ट मटेरियल, परत फूड, परत मेनी मोर थिंग्स. ओके, जे आपली बॉडी प्रोड्यूस करते. सो त्या ज्या गोष्टी आहेत त्यांना आपण एकत्रितपणे द्रव्य म्हणूया. आणि ते जे द्रव्य काही काळासाठी एका पोकळ रचनेस, एक हॉलो स्पेस मध्ये राहते, त्याला आपण आशय म्हणतो. जसं की बघा, आपली युरिन ब्लॅडर मध्ये राहते, स्टोर होते ना ती. जोपर्यंत तिची एक लिमिटेड लेवल पर्यंत ती कलेक्ट होत नाही, तोपर्यंत ती ब्लॅडर मध्येच राहते. जशी जशी क्रिएट होणार तशी ती बाहेर पडत नाही बॉडीच्या. तिला एक लेवल पर्यंत ती तिथे साचते, तिथे ती राहते. ओके, तर मग त्याच ठिकाणाला बघू आपण आशय म्हणणार. ओके, मग त्याच जे ब्लॅडर आहे त्याला बघा मूत्राशय असं नाव दिलेलं आहे, कारण तिथं मूत्राचा आशय असतं काही काळासाठी. सो हे आहे आशयाचं मिनिंग. बघा, त्याची संख्या किती सांगितली? पुरुष मध्ये 7. ओके, तर स्त्रियांमध्ये 7 + 1 8. ओके, म्हणजे आपण बघूया, बघा, पक्वाशय, आमाशय, मूत्राशय, अजून असे वेगवेगळे आशय आहे. ओके, नंतर स्त्रीमध्ये +1 का दिले? कारण स्त्रीमध्ये असतं गर्भाशय. ओके, कारण बघा, जे मेल मध्ये असतं त्याच्यामध्ये गर्भाशय नसतं. ओके, रिप्रोडक्टिव्ह स्पेस नसतो. ओके, पण जे स्त्री असते त्याच्यामध्ये गर्भाशय असतं, जे आपली हे असते ओव्हरी. ओके, सो जे आपले वजायना असते. ओके, सो ते जे असतं ज्याच्यामध्ये गर्भ हा स्थित असतो त्याला म्हणतो आपण गर्भाशय. सो दॅट्स वाय इथं +1 टाकला आहे स्त्रीमध्ये. सो टोटल झाले 8. पण शारणधराने असं सांगितलं आहे की स्त्रीमध्ये एकूण 7 + 3 = 10 आशय आहेत. आता 3 का बरं? फर्स्ट, एक तर हा गर्भाशय, 2 वाढले एक्स्ट्रा. 2 कोणते? त्या स्त्रीमध्ये जेव्हा बाळ जन्माला येतं तेव्हा त्याला ते स्तनपान करत असते, म्हणजे ते स्तन्य जे असतात ते 2, तर ते पकडून आपण 3 पकडू शकतो. म्हणजे टोटल शारणधराने 10 हे आशय सांगितले आहे स्त्रीमध्ये. ओके, आता ते कोणकोणते आशय आहे आपण ते बघूया. बघा, सर्वात पहिले काय तर श्लोक. आशय असतो वाताशय, पित्ताशय, श्लेष्माशय, रक्ताशय, आमाशय, पक्वाशय, मूत्राशय, स्त्रीना गर्भाशय, अष्टम. हे सुश्रुत त्यांनी सांगितलं आहे. सुश्रुत शारीरस्थान 5वा अध्याय 7वं सूत्र. ओके, बघा, आता काय कोणकोणते स्थाने? फर्स्ट, वाताशय, वात जिथे स्थित राहतो वाताशय. पित्ताशय, पित्त जिथे स्थित राहतो काही काळासाठी. श्लेष्माशय, श्लेष्मा म्हणजे काय? कफ, कफदोष जिथे स्थित राहतो काही काळासाठी, कफाशय. नंतर म्हणजे श्लेष्माशय. तर रक्ताशय, आमाशय, आम म्हणजे ठीक आहे. नंतर काय? पक्वाशय, नंतर मूत्राशय आणि नंतर
असला गर्भाशय. असे टोटल हे 8 आशय आपण बघणार आहोत. ठीक आहे, आता सर्वात पहिले आपण पहिले 4 बघूया जे की दोषाशी संबंधित आहे. फर्स्ट आहे बघा वाताशय. आता वाताशय मध्ये काय आहे श्लोक, तत्रापि पक्वाशय विशेषेण वातस्थानम. म्हणजे काय की तत्रापि पक्वाशय विशेषण म्हणजे काय की पक्वाशय जे आहे ते वाताचे विशेष स्थान आहे. म्हणजे जे वाताशय आहे ओके, म्हणजे काय की वात जिथे टेम्पररी राहणार आहे ओके. सो त्याचं जे टेम्पररी स्थान आहे तर तिथे तर ते कोणतं आहे, तर ते आहे पक्वाशय. म्हणजे पक्वाशयामध्ये वात हा काही काळासाठी स्थित राहतो, त्यामुळे पक्वाशयाला आपण वाताशय असं म्हणू शकतो. समजलं. नंतर पित्ताशय. तर पित्ताशयाचं बघा, पित्तास्थाने आमाशय नित्यामाशयो अधोभाग. म्हणजे काय, तर आमाशयाच्या अधोभाग हे पित्ताचे विशेष स्थान आहे. ओके, आमाशयाचा अधोभाग. आता आमाशय म्हणजे काय, तर आपलं जे स्टमक आहे. सो स्टमकचा अधोभाग, अधोभाग म्हणजे डाऊनवर्डचा भाग, म्हणजे स्टमकच्या खालचा जो भाग आहे तर त्याला आपण पित्ताचे विशेष स्थान म्हणतो. ओके. त्यानंतर आहे श्लेष्माशय. म्हणजे कफ जिथे स्थित राहतो ते काय, तत्रापि उरो विशेषेण श्लेष्मा स्थानम. म्हणजे काय, ऊर हे कफाचे विशेष स्थान आहे. ऊर म्हणजे काय, तर आपल्या स्टमक म्हणजे आपली जी छाती असते ओके, जो डायफ्राग्रम असतो त्याचा जो वरचा पूर्ण जो पार्ट असतो त्याला आपण ऊर स्थान म्हणतो. आणि त्या ऊर स्थानामध्ये कफ हा काही काळासाठी स्थित असतो ओके, मोस्ट ऑफ द केसेस मध्ये. सो त्याच्यामुळे हे आहे कफाचे विशेष स्थान, काय आहे, ऊर. ओके. नंतर आहे रक्ताशय. आता रक्ताशय ठीक आहे बघा, शोणितस्य स्थानम यकृत प्लीहानो. म्हणजे काय की शोणितस्य स्थान म्हणजे यकृत व प्लीहा हे रक्ताचे स्थान आहे. शोणित म्हणजे काय, रक्त. ओके. शोणित हे रक्ताचा एक पर्याय नाव आहे. ओके. स्थानम यकृत प्लीहानो म्हणजे यकृत आणि प्लीहा हे रक्ताचे स्थान आहे. म्हणजे काय, आपण बघितलं कोष्ठामध्ये बघितलं होतं यकृत आणि प्लीहा. ओके. सो बघा, जे आपले स्प्लीन ओके, स्प्लीन आणि जे लिव्हर आहे त्याच्यामध्ये रक्त हे स्थिर असतं मोस्ट ऑफ दी जास्ती आपल्या बॉडीपेक्षा. सो दॅट्स वाय यकृत आणि प्लीहा हे रक्ताचे स्थान आहेत. सो हे टोटल आपण 4 स्थान इथे बघितले आहेत. ओके. आता याच्या पुढच्या लेक्चर मध्ये आपण याचे बाकीचे स्थान आहेत ओके, बाकीचे 4 स्थान त्याचं डिटेल आपण एक्सप्लेनेशन बघूया. ओके. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, प्लेलिस्ट चेक करा माझ्या व्हिडिओची आणि सबस्क्राईब करा चॅनलला. थँक्यू.